देवाची ये द्वारी कीर्तनाची वारी, देवाची ये द्वारी कीर्तनाची वारी, माऊली तू माझी देवा सर्व दुख हारी, नाम तुझे घेतो देवा पहाटे चपारी, हरि मुखे म्हणा जय जय पांडुरंग हरी, जय जय पांडुरंग हरी, देवाची ये द्वारी कीर्तनाची वारी, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, विठ्ठल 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 विठ्ठल, देवाची ये द्वारी कीर्तनाची वारी। नमस्कार, देवाची ये द्वारी कीर्तनाची वारी या भक्तीच्या जागरात आपलं सहर्ष स्वागत। माणसाचं मन चंचल, ते कधी इथे तर कधी तिथे, कधी मन पापी तर कधी मन ज्ञानी। या चंचल मनाला ताब्यात ठेवणं कठीण आणि याचाच मार्ग संतांनी भक्ती आणि नामस्मरणात दाखवलाय। त्यांच्याच पावलावर पाऊल ठेवून जोडून या धन उत्तम व्यवहारे, संत तुकारामांच्या या उक्तीचा भावार्थ समजवून सांगतायत आजचे आपले कीर्तनकार हरिभक्त परायण किशोर महाराज खरात। राम कृष्ण God।
कोण पुण्यांचा होईन सेवक जिही द्वंद्वाधिक दुराविली आईसी वर मी मज दावी नारायणा अंतरीच्या खुणा प्रकटोणी बहु अवघड आहे संत भीती परी जगजीठी करुणा केली आईसी वर मी मज दावी नारायणा अंतरीच्या खुणा प्रकटोणी तुका म्हणे मग नये वृत्तीवरी तुका म्हणे मग नये वृत्तीवरी सुखाचे शेजारी पोहड येन आईसी वर मी मज दावी नारायणा अंतरीच्या खुणा प्रकटोणी पांडुरंगा करू प्रथमा ज्ञानेश्वरा नमो ज्ञानेश्वरा निवृत्ती उदारा सोपान देवा मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावनी आद्यत्रय जननी देवाचिये सेवे लागी सेवक झालो तुमच्या लागलो निज चरणा आहो स्वामी तुकया देवा यावरी न करावा अव्हेर जयांची किलिया स्मरण होय सकल विद्यांचे अधिकरण तेची वंदू श्री चरण श्री गुरूंचे ते नमस्कारोणी आता मस्तक हे पायावरी या वार करी संतांच्या विठ्ठला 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 कोण पुण्यांचा होईन सेवक जिही द्वंद्वाधिक दुराविली आईसी वर मे मज दावी नारायणा अंतरीच्या खुणा प्रकटोनी प्रस्तुत प्राप्त प्रसंगी प्राप्त स्थळी कीर्तनरूपी सेवेकरिता निवडलेला अभंग अगदी विद्वत जणांपासून सामान्य माणसांच्या मनाच्या घरामध्ये ज्यांनी आपलं स्थान निश्चित केलं आहे असे असणारे जगमान्य लोकमान्य आणि देवमान्य संत जगद्गुरू तुकाराम महाराज यांचा चार चरणांचा भगवान नारायणाला संत सेवेविषयी प्रश्न विचारणारा अत्यंत महत्त्वाचा अभंग आपण सेवेकरिता निवडला आहे. विठ्ठला विठ्ठला अभंगाचा एकंदरीत विचार करायचा झाला तर तृतीय चरणामध्ये जगद्गुरू तुकोबाराय भगवान नारायणाच्या समोर उभे राहतात आणि देवाला प्रश्न विचारतात, हे नारायणा, संत माझ्या जीवनात प्राप्त आहे पण प्राप्त संतांची सेवा करण्याचा मी प्रयत्न करतो आहे, मला यश येत नाही, का रे देवा? देवानं सांगितलं, संतांचा सेवक होण्याकरता प्रयत्नांची आवश्यकता नसते, पुण्याईची गरज असते. पण देवा, तू सोडून मला दुसरं कोण सांगणार? सांग देवा, कोण पुण्य यांचा ह्या शब्दानं जगद्गुरू तुकोबारांनी संतांचा आंतरलक्षण निर्देश केलेला आहे. जगद्गुरू तुकोबाराय कुणालाही संत म्हणायला तयार नाही. जिही म्हणजे ज्यांनी द्वंद्व अधिकरून विकार दूर केलेले आहेत यांचा सेवक मी कोणत्या पुण्याईनं होईल? देवा तुम्हाला सांग, आईसी वर्मे मज दावी अंतरीच्या खुणा प्रकट करून दावी. मला याचीही जाणीव आहे की संतांची भेट बहु अवघड आहे पण नारायणा तू करुणा केलीस कृपा केलीस तर ते शक्य आहे. तुकोबारायांचं बोलणं संपलं आणि देवानं तुकोबारायांना प्रश्न विचारला, का हो महाराज, तुम्ही म्हणालात कोण पुण्य? ते पुण्यही मी तुम्हाला सांगितलं. तुम्ही म्हणालात आईसी वर्मे मज दावी, ती वर्मेही मी तुम्हाला सांगितली. आणि तुम्ही संतांची सेवक झालात मग? तुकोबाराय म्हणतात, मग तुका म्हणे मग नये वृत्तीवरी मी निरवृत्त अवस्थेला प्राप्त होईल आणि लौकिक सुखदुःखांच्या पलीकडं असणारं सोलीव निरतिशय सुखाच्या शय्येवर निरंतर आणि निवांत पहुडेन. अभंगाचा सरळ अर्थ, विठ्ठला आजच्या अभंगामध्ये जगद्गुरू तुकोबाराय भगवान नारायणाला प्रश्न विचारतात. प्रश्न काय विचारतात, प्रश्नाचं स्वरूप काय, या सगळ्या गोष्टींचा विचार करण्या अगोदर तुको प्रश्न कोण विचारतं हा मुख्य प्रश्न आहे. बघा, या जगात अडचण नाही, समस्या नाहीत, प्रश्न नाहीत असा एकही माणूस आपल्याला शोधूनही सापडणार नाही. फक्त एकटा भगवान सोडला, भगवान श्रीकृष्ण परमात्मा, कारण तो परिपूर्ण साक्षात श्रीकृष्ण नान्य एवही तो परिपूर्णतम आहे. पण बाकी सगळे जे लोक आहेत, सगळे माणसं आहेत, ते अपूर्ण आहे. कुणाकडे विचार भरपूर असतात पण भावनेचा अभाव असतो, काहींकडे भावना असते पण विचाराचा अभाव असतो, काहींकडे भावनाही असते विचारही असतो परंतु कृतीचा क्रियेचा अभाव असतो. म्हणजे वाक्यात आणि वागण्यात कुठंतरी विसंगती आपल्याला बघायला मिळते. आणि म्हणूनच इथं कुणा एक आहे एक नाही,
कोठे काही कोठे काही, कुणाकडे काय कुणाकडे काय, काहीतरी कमी आहेत, काहीतरी उणीव आहेत. आता उणीव असलेला प्रत्येक मनुष्य प्रश्नच विचारतो असं नाही, मग स्वतःच्या उणीवीची जाणीव ज्याला झाली आहे तो प्रश्न विचारतो. एका महात्म्याला कुणीतरी फार गोड प्रश्न विचारला, का हो या जगात सर्वात श्रेष्ठ ज्ञान कोणतं आहे? फार गोड उत्तर दिलं त्या महात्म्यानं. तो महात्मा म्हणाला, स्वतःच्या अज्ञानाचं ज्ञान होणं जगातलं सर्वात श्रेष्ठ ज्ञान आहे. विठ्ठला स्वतःच्या अज्ञानाचं ज्ञान ज्या दिवशी होतं त्या दिवशी प्रश्न विचारला जातो. आपल्यासारख्या सामान्य जीवांचं सोडून द्या, परंतु भगवंताचा लढीवाळ भक्त असणारा भक्त श्रेष्ठ अर्जुन, अर्जुनाचा विचार करा ना आपण. काय बोलला अर्जुन? पहिल्या अध्यायामध्ये युद्ध नाकारलं, मी युद्ध करणार नाही. देवा तू, मी तुला भस्मासूर वाटलो का? ज्यानं माझ्यावर उपकार केले त्याच्यावर अपकार करायला मी भस्मासूर वाटलो, युद्ध करणार नाही. पण देवानं ज्यावेळी अर्जुनाचा हा मोह घालवण्याकरता कान उघडणी केली, मग गीतेच्या दुसऱ्या अध्यायात अर्जुनाला कळालं की मला फार कळत होतं असा माझा गैरसमज होता, पण मला खरोखर काही कळत नाही. स्वतःच्या उणीवेची जाणीव झाली, मला कळत नाही हे कळायला लागलं. मग गीतेच्या दुसऱ्या अध्यायात 7व्या श्लोकात अर्जुन भगवंताच्या समोर नतमस्तक होतोय आणि सांगतो, कार्पण्य दोषो पहत स्वभाव पृच्छामि त्वं धर्म सम्मूढ चेता यश्रेयस्यान्निश्चितं रुहितन्मे शिष्यस्ते हम शादी मामतं प्रपन्न. अर्जुन म्हणतो, कृपणता नावाच्या दोषानं माझं अंतःकरण मलिन झालेलं आहे. ऐका, धर्म काय आणि अधर्म काय मला काही कळत नाही. देवा निश्चित स्वरूपात आता तुम्हीच मला ज्ञान सांगा, मी अगदी नेनतेपणानं तुम्हाला शरण आलेलो आहोत. तुम्ही म्हणाल शिष्य होऊन हे ज्ञान मी देईल, तर मी तुमचा शिष्य देखील व्हायला तयार आहे. शिष्य असते हम शादी मामतं प्रपन्नम. अर्जुनाला मला कळत नाही हे कळालं त्यावेळी अर्जुनानं देवाला प्रश्न विचारला. मग खरी गीता ग्रंथाला सुरुवात दुसऱ्या अध्यायातल्या 11व्या श्लोकापासून झाली. अशोचानन्व शोचस्त्वं प्रज्ञावादांश भाषसे, इथून देवानं अर्जुनाचं अज्ञान निवृत्त करायला सुरुवात केली. विठ्ठला विठ्ठला तसं आपल्या ठिकाणी उणीव आहे याची जाणीव ज्याला झाली, मी अज्ञानी आहे याचं ज्ञान ज्याला झालं तो प्रश्न विचारतो. पण प्रश्नाचं स्वरूप कसं असावं हा देखील महत्त्वाचा मुद्दा आहे. प्रश्न विचारत असताना 3 निकष मी तुमच्यासमोर मांडतो. 1, प्रश्न लोकहिताचा असला पाहिजे. 2, प्रश्न जाणीवीतून असला पाहिजे. आणि 3, प्रश्न भला असला पाहिजे. बघा, एका एका मुद्द्याचं संक्षिप्त स्वरूपात आपण चिंतन करूयात. प्रश्न हा लोकहिताचा असला पाहिजे. निरर्थक प्रश्न विचारून काही फायदा नाही. प्रथमस्कंदा श्रीमद भागवताच्या प्रथमस्कंदामध्ये ज्यावेळी परीक्षितीला कळालं की 7व्या दिवशी तक्षक नावाचा सर्प येऊन मला दंश करणार, राजा कपडे बदलायला सुद्धा दरबारात गेला नाही, तसाच गंगा तटाकी आला. हजारो वर्ष जगलेले ऋषीमुनी राजाच्या उद्धाराची चिंता करत होते, तेवढ्यात तत्राभवत भगवान व्यासपुत्रो, भगवान व्यासांचे पुत्र असणारे दिगंबर अवस्थेत अलक्षलिंगो स्त्री कोण पुरुष कोण यातला भेद ज्यांना कळत नाही असे अवधूत वेशात शुकाचार्य त्या ठिकाणी उपस्थित झाले. सगळे ऋषीमुनी शुकाचार्यांच्या चरणारविंदी साष्टांग दंडवत घालतायत. राजानही त्यांच्या चरणावर दंडवत घातला आणि यथासांग पूजा केली आणि पहिलाच प्रश्न विचारला. मी तुम्हाला सांगतोय प्रश्न कसा असला पाहिजे, लोकहिताचा असला पाहिजे. काय विचारलं राजानं? राजा म्हणतोय, ऐका शुकाचार्य, माझ्या मुखातला पहिलाच प्रश्न अगदी प्रथम स्कंधाच्या शेवटच्या अध्यायात विचारलं, म्रियमाणसे किम कर्तव्य, हा मरणासन्न व्यक्तीनं काय करावं, ज्याच्या हातात 7च दिवस शिल्लक राहिलेले आहेत अशानं स्वतःच्या उद्धाराकरता काय केलं पाहिजे, मरणाऱ्या माणसानं 7 दिवसात उद्धाराकरता काय करावं, हा प्रश्न राजा परीक्षितीनं विचारला. द्वितीय स्कंधाला सुरुवात झाली. पहिला अध्याय शुकाचार्य व्यासपीठावर बसलेले आहेत, समोर दिग्गज असणारे श्रोते विद्वज्जन मान्यवर बसलेले आहेत आणि सगळ्यांना उत्सुकता लागलेली आहे की भागवतातला मुख्य श्रोता राजा परीक्षित आणि मुख्य वक्ता शुकमुनी मोठा वक्ता आहे, नेमकं काय बोलणार, पहिलं वाक्य काय बोलणार, सगळ्यांना उत्कंठा लागली आणि शुकाचार्य बोलायला लागले. शुकाचार्य म्हणाले, ऐका वर्यानेशते प्रश्न कृतम लोकहितम नृप. राजा, तू मला जो प्रश्न विचारलाय ना तो वर्याने म्हणजे श्रेष्ठ प्रश्न आहे आणि कृतम लोकहितम, लोकहिताचा राजा तुम्हाला प्रश्न विचारलेला आहेस. लोकहितम, मी तुम्हाला विचारतो लोकहिताचा प्रश्न कसा काय? 7 दिवसात तक्षक राजा परीक्षितीला दंश करणार आहे की आपल्यालाही करणार आहे? राजा परीक्षित हा निमित्त मात्र आहे,
पण जणू काही संपूर्ण अखिल मानवजातीचं अखिल जीवाचं प्रतिनिधित्व करतोय. मीच नाही, इथं जन्माला आलेला हर एक माणूस तो सातच दिवसात मरणार आहे, आणि मग सात दिवसात मरणाऱ्यानं उद्धाराकरता काय करावं याला म्हणतात लोकहिताचा प्रश्न. विठ्ठला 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 काय निरर्थक प्रश्न विचारले जातात. मी एका स्टँडवर उभा होतो आणि असंच गणवेश माझा होता. काय झालं, एक जण माझ्याकडे एकटक निहाळत होता मला पायाच्या अंगठ्यापासून डोक्याच्या शिंडीपर्यंत. त्याला म्हटलं काय बघतोस रे, तो म्हटला तुम्ही महाराज का? म्हटलं कळत नाही का, पोत्राच वाटतो का तुला, गणवेशाकडे बघून कळायला पाहिजे. तो म्हटला ठीक आहे हरकत नाही, तर तुम्ही कीर्तन प्रवचन करता का? म्हटलं हो. मग माझा एक प्रश्न आहे. म्हटलं विचार, काय प्रश्न आहे? तो म्हणाला माझ्या प्रश्नाचं उत्तर जर तुम्हाला देता आलं, मी प्रश्न विचारतो पण एक अट आहे, माझ्या प्रश्नाचं उत्तर जर तुम्हाला योग्य देता आलं, बरोबर देता आलं, तर मी तुमच्या पाया पडेन, आणि जर माझ्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला बरोबर देता येत नसेल तर तुम्ही माझ्या पाया पडायचं. आता त्यानं माझ्या पाया पडणं योग्य होतं, पण मी त्याच्या पाया पडणं, आता माझ्या पाया पडणं हे आपण योग्य म्हणायचं असं समजूत घालून घ्यायची. पण आमच्या गुरुवर्या मीराबाई महाराज मेरीकर म्हणतात 25-30 वर्षाच्या कीर्तनकाराच्या ज्या ज्यावेळी 80 वर्ष जगलेला वारकरी डोकं टेकवतो त्यावेळी कीर्तनकारानं असं समजायची गरज नाही की माझी फार योग्यता वाढली, फार लायकी वाढली. मग का पाया पडतात 80 वर्षाची माणसं आपल्या पाया, आमच्यासारख्यांच्या पाया? त्याचं एकच कारण आहे, 80 वर्ष अनुभवानं रापलेलं मस्तक आपल्या डोक्यावर ज्यावेळी टेकतं त्यावेळी आपण फार योग्यतेचे म्हणून टेकत नाही. मग ते 80 वर्ष जगलेला म्हातारा माणूस सांगत असतो बाबा मी तुझ्या पायावर डोकं आपटून सांगतो तुझे पाय वाकडे पडू देऊ नको याकरता तो नमस्कार असतो. विठ्ठल म्हणून योग्य आहे. त्याला म्हटलं विचार प्रश्न चल. तो म्हटला महाराज ती कोपऱ्यात शिळी दिसते का तुम्हाला? म्हटलं हो. त्या शिळीला जीव आहे का? म्हटलं आहे. माणसाला? माणसाला पण आहे. माणूस कोणत्या इंद्रियामुळं बोलू शकतो? म्हटलं जिभेमुळं. मग शिळीला पण जिभे शिळी का बोलत नाही? माणूस जिभेनं बोलतो, शिळीला पण जिभे शिळी का बोलत नाही? त्याला म्हटलं बाबा शिळी पण बोलते पण शिळीचं बोलणं शिळीला, म्हशीचं बोलणं म्हशीला, टोणग्याचं बोलणं टोणग्याला, ज्याची त्याची भाषा. एका गायकाचं बोलणं दुसऱ्या गायकाला समजेल, तो कोणता राग म्हटला आपल्याला काय कळेल? त्याला म्हटलं अरे बाबा. तो म्हटला महाराज उडवा उडवीची उत्तरं देऊ नका, नाहीतर काढू का बूट कशाला? पाया पडायला, पाया पडायला. त्याला म्हटलं अरे बाबा थांब 2 मिनटं. आमचे गुरुनामगुरू वैद्य बाबा सांगायचे बरं का, कीर्तनकाराला अगोदर व्यवस्थित पाठ करावा लागतं, ते योग्य वेळी आठवावं लागतं, श्रोत्यांना व्यवस्थित पटवावं लागतं, आणि एखादं रुमनं आडवं आलं की त्याला कटवावं पण लागतं, याला कटवल्याशिवाय पर्याय नाही. त्याला म्हटलं बोल शिळीला मराठीत बोलून दाखवू का इंग्रजीत? तो म्हटला महाराज मराठीत खूप शिळ्या बोलतात, जरा इंग्रजीत बोलली पाहिजे शिळी. शिळीपर्यंत गेलो, शिळीचा कान पकडला, जोरात पिळला. त्याला म्हटलं ऐक इंग्रजीत शिळी बोलणार आहे ऐक. तो म्हटला हा बोलवा बोलवा. शिळीला प्रार्थना केली, शिळी आता माझी इज्जत तुझ्या हातात आहे, कान पकडला जोरात पिळला. आणि शिळीला म्हटलं शिळे सांग एप्रिल नंतर कोणता महिना येतो? शिळी म्हणाली मे. बोलली की नाही शिळी? बोलली की नाही? मराठीत बोलली का इंग्रजीत बोलली? तो म्हटला महाराज एकच कान नाहीये शिळीला, दुसरा कान पकडून बोलून दाखवा. शिळीचा दुसरा कान पकडला आणि शिळीला म्हटलं शिळे सांग जूनच्या अगोदर कोणता महिना येतो? शिळी म्हणाली बरेच मेमले. याचा अर्थ तुम्हाला कळाला. मला सिद्धांत हा सांगायचा आहे की ज्या ज्यानं मला प्रश्न विचारला त्यानं त्याचं हित झालं का? नाही. त्या प्रश्नानं माझं हित झालं का? नाही. आणि ज्या शिळीचा विनाकारण कान पिळला गेला त्या शिळीचं तरी हित झालं का? नाही. हा निरर्थक प्रश्न आहे, म्हणून लोकहिताचा प्रश्न असावा. विठ्ठला जाणून आणि 3 भला अशा स्वरूपाचा प्रश्न असावा. ऐका, श्रीमद भगवद्गीतेच्या 12व्या अध्यायातल्या 1 श्लोकात अर्जुनानं देवाला प्रश्न केलेला आहे. काय प्रश्न केलेला आहे? एवं सतत युक्ता ये भक्तास्त्वं परियुपासते ये चाप्यक्षरम अव्यक्तम तेषां के योग वित्तमहा. अर्जुनाला विचारायचं होतं देवा तुझं सगुण रूप श्रेष्ठ आहे की निर्गुण रूप श्रेष्ठ आहे? पण देवाच्या सगुण आणि निर्गुण रूपामध्ये भेद करता येत नाही, म्हणून अर्जुनानं जरा गुगली प्रश्न विचारला. अर्जुन म्हणाला देवा तुझ्या सगुण रूपाची भक्ती करणारा भक्त श्रेष्ठ की निर्गुण रूपाची भक्ती करणारा भक्त श्रेष्ठ? आणि असा अर्जुनाचा कोड्यातला प्रश्न देवानं ऐकला, एवढा जाणून प्रश्न विचारला, मग देव उत्तर देताना म्हणाले ऐका. अर्जुनाला उत्तर देताना म्हणाले या किरीटीची या बोला तो जगत बंधू संतोषला
आणि म्हणे हो प्रश्न भला आणि जाणीसी करू. अर्जुनानं भला आणि जाणीसी म्हणजे जाणून प्रश्न विचारलाय. तसं आपणही कुणालाही प्रश्न विचारत असताना एक लोकहिताचा असावा, दोन जाणून असावा आणि तीन भला असावा. हे तीनही निकष आजच्या अभंगात कसे लागू पडतात सांगतो. एकदा भजन करा विठ्ठला. महाराज लोकहिताचा प्रश्न आहे. कशावरून? या जगात हित कुणाला कळतं? आमचे संत सांगतात हित काय अहित काय हे फक्त संत मंडळींना शास्त्रांना कळतं, इतरांना कळत नाही. आणि आजच्या अभंगामध्ये संतांच्या सेवेकरिता प्रार्थना करतायत. एकंदरीत जगाच्या कल्याणाकरता, जगाच्या हिताकरताच संतांची सेवा मागतायत तुकोबराय. फक्त प्रातिनिधिक स्वरूपात आहे पण ते आपल्याला घडावं अशी तुकोबरायांची भावना आहे. दोन प्रश्न जाणून विचारलाय. कसं काय? जगद्गुरु तुकोबराय भोंगळपणानं म्हणत नाही. काय म्हणत नाही? तुकोबराय असं म्हणत नाही की कोण पुण्य संतांचा होईन सेवक. मग काय म्हणतात? यांचा. यांचा म्हणजे ज्यांनी द्वंद्व आदी करून विकार दूर केलेले आहेत तेच संत आहेत याची जाणीव तुकोबरायांना आहे. संतांची भेट बहु अवघड आहे याचीही जाणीव आहे. पण जगजिठीनं करुणा केली तर संत कृपा करू शकतात, प्राप्त होऊ शकतात याचीही तुकोबरायांना जाणीव आहे. आणि म्हणून जाणून आणि भला का? माणसाचं जगणं त्याच वेळी भलं होत असतं. तुका म्हणे जिने भले संत संगष्टने. आणि कुठेतरी संतांच्याही संगतीची अपेक्षा आजच्या अभंगात केलेली आहे. म्हणून या तीनही निकषांमध्ये आजचा अभंग बसतो. ऐका आता काय. थोडीशी पूर्वपीठिका करणं गरजेचं असतं. अभंगाचं विषय प्रवेश करत असताना थोडीशी प्रस्तावना, थोडीशी घटना. काय झालं? तुकोबराय भगवान नारायणाच्या समोर आज उभेत आणि भगवान नारायणाला म्हणतायत अरे देवा मला या जगात संतसेवा फार उत्तम वाटते रे. तुका म्हणे संतसेवा हिची देवा उत्तम, यापेक्षा वेगळं मला उत्तम काही वाटत नाही. मग करा ना तुकोबराय संतसेवा. तुकोबराय म्हणतात प्रयत्न करतोय पण यश येत नाही आहे. त्यावेळी तुकोबरायांना भगवंत म्हणतात खरं सांगू तुकोबराय अहो प्रयत्नानं संतांचा सेवक होता येत नाही, त्याकरता पुण्य असावं लागतं. मग तुम्हाला काय वाटतं माझ्याकडे पुण्य नाही आहे का? हो आहे, पण केवळ पुण्य असूनही चालत नाही, त्या पुण्याचं वर्म देखील ठाऊक असावं लागतं. म्हणून जगद्गुरु तुकोबराय देवाला म्हणाले देवा ऐका, तुम्हीच जर माझे सर्व सर्वे असाल, तुम्हीच जर माझे गुरु असाल, माझ्या विठोबाचा काहीचा प्रेम भाव आपणची होय देवगुरु, तुम्ही जर माझे गुरु असाल तर आता तुम्हीच सांगा द्वंद्वातीत महात्म्यांचा सेवक मी कोणत्या पुण्याईनं होईल. अभंगाचं प्रथम चरण. कोण पुण्य सेवक. आता आजच्या अभंगात जगद्गुरु तुकोबरायांनी हा अनुत्तरित प्रश्न ठेवलेला आहे. ते पुण्य कोणतं हे सांगितलेलं नाही, म्हणून आपणही त्याच्यावर विचार करणं काही योग्य ठरेल असं मला वाटत नाही. पण तरीही परमार्थामध्ये यश जर ज्याला मिळवायचं असेल, अगदी यशाच्या शिखरावर प्रसादापर्यंत ज्याला पोहोचायचं असेल, तीन गोष्टी त्याच्या जीवनामध्ये अत्यंत महत्त्वाच्या असतात. पहिली महत्त्वाची गोष्ट म्हणजे
पूर्वजन्मीचं पुण्य असेल तर तो परमार्थात येऊ शकतो. तिळ तिळ पुण्य साचा पडे तरी हे बहुता जन्मी जोडे, नाम तुझे वाचीसी आतुडे, समागम घडे संतांचा. तिळ तिळ पुण्याचा संचय आणि बहुता जन्मात तो व्हावा लागतो त्यावेळी परमार्थामध्ये प्रवेश होतो. फक्त परमार्थात पुण्याईमुळे प्रवेश होत जरी असला तरी या जन्मातला प्रयत्नही तितकाच महत्त्वाचा असतो. संतांच्या संगतीत जाण्याचा प्रयत्न केला पाहिजे. म्हणून एक वचनच आहे संस्कृतमध्ये, प्रयत्नेन सत्संगम सततम कुरु. तुम्ही सतत संतांच्या संगतीत जाण्याचा, परमार्थात राहण्याचा प्रयत्न केला पाहिजे. आणि एक प्रयत्न जर करत नसेल, देरे हरी पलंगावरी अशी वृत्ती जर असेल, तर आळशाचा परमार्थ देखील काही कामाचा नाही. आणि म्हणून आमचे गुरुवर्य सुभाष महाराज गेटे सांगत असतात की तीन प्रकार पडतात म्हणे. पहिला प्रकार आहे, काही लोक कष्टाळू असतात, काही लोक कटाळू असतात आणि काही लोक कसटाळू असतात, आहे का नाही. काही लोक कष्ट करून प्रयत्नपूर्वक एखादी गोष्ट हस्तगत करतात, काही लोक कंटाळा करतात आणि काही लोक नुसतं टाळण्याचा प्रयत्न करतात. एका जणानं 10 दिवस आंघोळच केली नाही. म्हटलं का रे आंघोळ्या, 10 दिवस झाले आंघोळच केली नाही का? त्यानं मला उत्तर दिलं, महाराज असेल माझ्या नशिबात तर होईल आंघोळ. अरे आंघोळ कुठं नशिबावर अवलंबून असते का? तिथं तर प्रयत्न करावा लागेल ना आपल्याला. प्रयत्नही पाहिजे. आणि ज्यावेळी प्रयत्न करूनही यश येत नाही त्यावेळी भगवंताच्या दारात जाऊन प्रार्थना करावी. आता मज सहाय्य येथे करावे देवा, तुझी घेई सेवा सकळ गोवा उगवूनी. आता मज सहाय्य येथे करावे देवा, म्हणजे ज्यावेळी प्रयत्न करूनही यश येत नाही त्यावेळी भगवंताला प्रार्थना करणं गरजेचं असतं. म्हणून तुकोबारायांची हा अभंग म्हणजे प्रार्थनाच आहे. भगवान नारायणाच्या समोर केलेली प्रार्थना आहे. काय प्रार्थना करतात? यांचा होईन सेवक मला, ज्यांनी द्वंद्व आधी करून विकार दूर केलेले आहेत अशांचा सेवक व्हायचा आहे. आता द्वंद्व शब्दाचा आपण विचार करूयात. तुकोबाराय संत कुणालाही म्हणायला तयार नाहीत. तुकोबारायांना देव जरी सांगायला आला की तुम्ही यांना संत म्हणा, तुकोबाराय देवाला सांगतात, देवा करी सीते देवा करी माझे सुखे, परिमी त्यासी मुखे न म्हणे संत. यांना संत म्हणणार नाही. मग कोण संत? जिही द्वंद्वाधिक दुराविली. द्वंद्व या शब्दाचा विचार केला तर द्वंद्व म्हणजे दोन, आहे का नाही. द्वंद्व म्हणजे दुजा भाव, द्वंद्व म्हणजे भेद. सुख आणि दुःख हे काय? द्वंद्व आहे. पाप आणि पुण्य हे काय? द्वंद्व आहे. चढ उतार हे काय? द्वंद्व आहे. अंधार उजेड हे काय? द्वंद्व आहे. असं कोणतंच द्वंद्व ज्यांच्या जीवनात राहिलं नाही, या द्वंद्वांच्या आतीत ज्यांचं जीवन झालेलं आहे ते खऱ्या अर्थानं संत आहेत. याचा थोडाफार विचार करूयात आपण. काय गीतेच्या 12व्या अध्यायामध्ये भक्तांची अंतरंग लक्षणं सांगत असताना द्वंद्वातीत महात्मा कोण असतो याचं चिंतन फार सुंदर केलेलं आहे. भगवंत म्हणतात, अर्जुना ऐक, आद्वेष्टा सर्व भूतानां मैत्रह करुण एवच निर्ममो निरहंकार समदुःख सुखक्षमे. ज्याच्या जीवनात सुख आणि दुःख या दोनही गोष्टी समान झालेल्या आहेत. काय वर्णन केलंय? सुख दुःख समान सकळ जीवांचा कृपाळ, ज्ञानाचा उद्बोध, भक्ती प्रेमाचा कल्लोळ, किंवा पाप पुण्य देखील ज्यांच्या ठिकाणी नाही. तुका म्हणे आम्ही झालो अग्निरूप, लागो निधी पाप आणि पुण्य अंगा. अशी ज्यांची अवस्था झालेली आहे ते द्वंद्वातीत. आद्वेष्टा जो सर्व भूतांच्या ठाई, द्वेषाते नेनीची कही आणि अपपरू नाही चैतन्या जैसा. चैतन्य जसं सर्वगत सम असतं, सगळ्यांच्या मध्ये चैतन्य असतं, तसं सगळ्यांच्या मध्ये भगवंत बघून कुणाचाही द्वेष जे महात्मे करत नाही ते खऱ्या अर्थानं द्वंद्वातीत महात्मे आहे. पंचमहाभूतांची उदाहरणं आहेत याच 12व्या अध्यायामध्ये. पृथ्वी आप तेज वायू आणि आकाश. पृथ्वी ही द्वंद्वातीत आहे. पृथ्वीच्या ठिकाणी कोणतंही द्वंद्व नाही. कसं सांगतो, एकदा भजन करा, विठ्ठला विठ्ठला. मी साधा प्रश्न उपस्थित करतो या ठिकाणी. गांजा हा अपवित्रच मानला जातो, पण तो कुठे उगवतो? जमिनीत, पृथ्वीवर. आणि चंदन पवित्र मानलं जातं, ते चंदनही कुठं उगवतं? पृथ्वीवर, जमिनीवर. आता मी तुम्हाला विचारतो, ती जमीन, ती भूमी, ती धरणी माता असा विचार कधी करते का? गांजा पिऊन लोकांचे संसार बर्बाद होतात, बुद्धी भ्रमिष्ट होते, म्हणून मी गांजाच्या मुळ्या जाळून टाकेन आणि चंदन लावला तर पवित्रता शीतलता मिळते म्हणून चंदनाच्या मुळ्यांचा परिपोष करील. जमिनीच्या दृष्टीनं गांजा आणि चंदन हे दोघही समानच. म्हणून माऊली म्हणतात, माऊली वर्णन करतात, विठ्ठला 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 विठ्ठला.
जमिनीच्या ठिकाणी आपपर भाव आपल्याला कुठेही बघायला मिळत नाही. दुसरं उदाहरण माऊली ज्ञानोबारांनी दिलंय, पृथ्वी आप, आप म्हणजे पाणी. पाण्याच्या ठिकाणी तरी आपल्याला आपपर भाव कुठे बघायला मिळतो का? नाही. का गायीची तृषा हरू व्याघ्रा विष होवणी मारू, हे नेनेची करू तोय जैसे, तोय म्हणजे पाणी. गाय जरी पाणी प्यायला गेली तरी गायीची तहान भागवतं आणि वाघाला का विष होऊन मारून टाकतं? कदापि नाही. आणि म्हणून पाणी देखील निर्द्वंद्व आहे. जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात, पाण्यासारख्या निर्मळ स्वच्छ अंतःकरणाच्या संतांचा कोण पुण्य यांचा होईन सेवक. तिसरं उदाहरण आहे पृथ्वी आप तेज. तेजाचा जर विचार केला तर घरच्या लोकांना प्रकाश देतो दिवा, आणि बाहेरचे आले तर त्यांच्याकरता अंधार करतो का? नाही. माऊली म्हणतात, का घरीच्या उजेडू करावा पारखिया अंधारू पाडावा, हे नेणीची का पांडवा दिपू जायचा. दिव्याच्या ठिकाणी घरचं आणि बाहेरचं असा आपपर भाव नाही. अगदी त्याच न्यायानं घरचा आणि बाहेरचा असा आपपर भाव ज्याच्या ठिकाणी नाही ते कोण आहेत? संत आहेत. ते द्वंद्वातीत आहेत. कोण पुण्य यांचा होईन सेवक. आपण जर आणखी विचार केला तर वायू, वायू कसा असतो? सर्वांसाठी समानच असतो ना. माऊली म्हणतात, एखादा राजा आहे म्हणून त्या राजाचे श्वास वाढवतो, आणि या देशातला या जगातला एखादा निर्बुद्ध मनुष्य आहे अगदी किंकर आहे त्याचे श्वास काय काढून घेतो, कमी करतो? नाही नाही. माऊली म्हणतात, का रायाचे देह चाळू रंका परोते गाळू, हे नमनीच कृपाळू प्राणू पैगा. प्राणू म्हणजे वायूच्या दृष्टीनं राजाही तितकाच महत्वाचा आणि रंक देखील तितकाच महत्वाचा. हे दोघही ज्याच्या दृष्टीनं समान असतात ते खरे द्वंद्वातीत महात्मे तुकोबाराय म्हणतात. कोण पुण्य यांचा होईन सेवक. आणि शेवटी आकाश नावाचं तत्व आहे. आकाशाचा जर आपण विचार केला, कसं असतं आकाश? आकाशाचं जर चिंतन आपण करू गेलो तर माऊलींनी एक छान उदाहरण दिलेलं आहे. माऊली म्हणतात, जसं अवकाश म्हणजे ही सगळी पोकळीच आहे, आणि या अवकाशाला जर लेप देण्याचा प्रयत्न केला तर अवकाशाला लेप बसेल का? नाही बसू शकत. माऊली म्हणतात, तसं ज्याच्या जीवनाला स्तुतीचाही लेप लागत नाही आणि ज्याच्या जीवनाला निंदेचाही लेप लागत नाही. जो निंदे ते नेघे स्तुती ते न श्लाघे, आकाशा न लगे लेपो जायचा. ज्यांची कुणी निंदा केली तरी पण त्या निंदेनं जे उद्विग्न होत नाहीत आणि कुणी स्तुतीही केली तरी त्या स्तुतीनं हुरळून जात नाहीत, ते द्वंद्वातीत महात्मे तुकोबाराय म्हणतात. कोण पुण्य यांचा होईन सेवक. विठ्ठला विठोबार कुमाई होईन सेवक जिही द्वंद्वादिक दुराविली. आणि मग जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात, देवा तू थेट मला संतांचा सेवक नाही बनवलंस तरी चालेल, पण संत सेवक होण्याकरता जी पुण्याई आहे त्या पुण्याईचं वर्म तुम्हाला सांग. आयसी वर्मे मजदावी नारायणा आंतरीच्या खुणा प्रकटोने. संत हे अंतरंगावरून ठरत असतात, बाह्यरंगावरून नाही. म्हणून एक महत्वाचं वाक्य मी तुमच्या समोर मांडतो, संतत्व हे बाह्यवेषावर गुणवेषावर अवलंबून नसतं. आणि म्हणून जगद्गुरु तुकोबारांना याही गोष्टीची जाणीव आहे. तुकोबाराय म्हणतात, बहु अवघड आहे संत भेटी आणि परी जग जिठी करुणा केली. संतांची भेट बहु अवघड आहे देवा मला माहीत आहे, तरी पण तो अंतरीच्या खुणा प्रकट करून सांग की कोणत्या पुण्याईनं मी यांचा सेवक होईल. सेवक होण्याकरता भेट होणं महत्त्वाचं असतं. म्हणून तुकोबाराय म्हणतात, बहु अवघड आहे संत भेटी. काही गोष्टी बहु अवघड असतात, अशक्य असतात, याचा अर्थ संत दुर्लभ आहे असं आपल्याला म्हणता येत नाही. संतांना ओळखण्यासाठी जी योग्यता आवश्यक आहे ती आपल्याकडे नाही आहे, म्हणून संत आपल्याला भेटत नाही, म्हणून संत आपल्याला ओळखू येत नाहीत. आणि म्हणून तुकोबाराय म्हणतात, असं जरी असेल तरी पण तू करुणा केलीस जगजेठी, हे देवाला विशेषण वापरतात, हे जगजेठी तू जर कृपा केली तर संत प्राप्त होतात. विवेक चुडामणी नावाच्या ग्रंथात आद्यगुरु शंकराचार्य हेच सांगत असताना म्हणतात
की देवाचा अनुग्रह झाल्याशिवाय तीन गोष्टी प्राप्त होत नाही, एक मनुष्य जन्म, दुसरी मुमुक्ष अवस्था आणि तिसरी महापुरुष संश्रयः। पण देवानुग्रह है तुकम, देवाचा अनुग्रह, देवाची कृपा झाली की संत भेटही होते आणि संतांचा सेवकही होता येतं। इथं तुकोबारायांचं बोलणं थांबलं। आता जगद्गुरु तुकोबारायांनी भगवान नारायणाला प्रश्न केला। भगवंत तुकोबारायांना म्हणतात की तुमच्याकरता मी हे सगळं केलं, तुम्ही संतांचे सेवकही झालात, मग तुमच्या जीवनात संत सेवेचा काय लाभ होईल हे अभंगाच्या शेवटच्या चरणात महाराज सांगतात। तुका म्हणे सांगतात की मी संतांचा सेवक झालो तर काय लाभ होईल, तुका म्हणे मग नये वृत्तीवरी, मी निरवृत्त अवस्थेला प्राप्त होईल। माणसाची वृत्ती जर अनुकूल असेल तर माणसाला सुख होतं आणि वृत्ती प्रतिकूल असेल तर माणसाला दुःख होत असतं। पण या निरवृत्त अवस्थेलाच जर प्राप्त झालोत तर मग मात्र लौकिक सुखदुःखाचा विषय राहत नाही। सुखाच्या शय्येवर कोणतं सुख किंबहुणा सोये, जीव आत्मयाची लाहे, तेथ जे होय तया नाम सुख। किंवा या सगळ्या गोष्टींचं चिंतन केलं तर तुकोबाराय म्हणतात मी त्या महासुखाच्या ब्रह्मानंदाच्या शय्येवर म्हणजे शेजेवर निवांत आणि निरंतर पहुडेन। आणि म्हणून तर जगद्गुरु तुकोबाराय त्या सुखाच्या अपेक्षेकरता आज संतांचा सेवक होण्याचा प्रयत्न करतायत। संतांचं जीवन जसं निर्द्वंद्व असतं, संतांच्या ठिकाणी कोणताही विकार नसतो, तसं आपल्यातही कोणता विकार नसावा हे संतांकडून शिकण्यासारखं आहे। आज द्वंद्व समाजामध्ये आपल्याला बघायला मिळतं, म्हणून कुटुंब व्यवस्थेला कलह नावाचा रोग लागलेला बघायला मिळतो। सामाजिक व्यवस्थेत द्वंद्व निर्माण झालं, म्हणून सामाजिक व्यवस्थेमध्ये परस्परांमध्ये मित्रत्वाची भावना निर्माण न होता अगदी शत्रुत्वाची भावना निर्माण झाली। पसायदानामध्ये माऊलींनी आपल्याकरता मागितलं भूता परस्परे पडो मैत्र जीवांचे, पण खरोखर मित्रत्व आहे का? काय उदात्त मागणी आहे माऊली ज्ञानोबारांची? माऊली ज्ञानोबाराय म्हण भूत हा व्यापक अर्थाने शब्द वापरलेला आहे। माऊली म्हणतात की भूत म्हणजे पृथ्वी, आप, तेज, वायू, आकाश हे पाचही भूत आले। आकाशातून उल्कापात होऊन सजीव सृष्टी धोक्यात येऊ नये म्हणून आकाश आणि मानव समाज सजीवसृष्टी यांच्यामध्ये मित्रत्व निर्माण व्हावं। जलाचा अगदी सुनामी आणि उखीसारख्या लाटा येऊन संपूर्ण मुंबईकरांना हादरा बसू नये, आणि म्हणून जल आणि सजीवसृष्टी यांच्यामध्ये मित्रत्व निर्माण व्हावं। अग्नी प्रक्षोभक होऊन जंगलं जाळू नये, घरं पिटू नये, आणि म्हणून अग्नी आणि मानव समाज यांच्यामध्ये मैत्रत्वाची भावना निर्माण व्हावी। आणखी पुढे जर विचार केला तर तेज, आकाश, पृथ्वी, पृथ्वी माता फक्त समाजाला पोट भरण्याकरता विविध प्रकारची पिकं देवत, परंतु
तिचाही भूकंप होऊन लोक त्या पृथ्वी मातेमध्ये गडप होऊ नये अशी अगदी उदात्त भावनेनं इथं मैत्र जीवांचे असा विषय बोलत असताना किती मैत्र जीवांचे मैत्र मैत्री या शब्दाचा खऱ्या अर्थानं आपण विचार केला. जीवाची मैत्री असा शब्द प्रयोग या ठिकाणी केलेला आहे. स्वार्थासाठी मैत्री करणारे या जगात भरपूर आहे, पण जीवाचे मित्र जर कोण असतील तर आपले ते खऱ्या अर्थानं संतच आहेत. आणि म्हणून अशा संतांची सेवा आपल्याही जीवनामध्ये घडणं नितांत गरजेचं आहे. आणि ही परस्परांमध्ये मैत्रत्वाची भावना कमी होत चालली म्हणून समाजव्यवस्थेमध्ये बलात्कार, नको नको अशा गोष्टी, भीती हा रोग सामाजिक व्यवस्थेला निर्माण झाला. प्रशासकीय क्षेत्रात मैत्रत्व राहिलं नाही, द्वंद्व निर्माण झालं आणि म्हणून तर लाचारी नावाचा रोग निर्माण झाला आणि टेबलाखालून 2-2 हजाराच्या नोटा स्वीकारल्या जातात. राजकीय क्षेत्राचा जर आपण विचार केला तिथंही भ्रष्टाचारी नावाचा रोग जन्माला आला. एका तालुक्याची संपत्ती बाजूला आणि एका आमदाराची संपत्ती बाजूला ठेवली तर आमदाराचीच संपत्ती श्रेष्ठ ठरेल असा आपल्याला सगळीकडे अगदी विषमता दिसून येते. आणखी जर आपण पाहिलं शैक्षणिक क्षेत्राला बाजारीकरण नावाचा रोग लागला, पदव्या विकत मिळायला लागल्या, तिथंही परस्परांमध्ये मैत्रत्व राहिलं नाही. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे द्वंद्व निर्माण झालं. काहींची ॲडमिशन योग्यता नसताना, सायन्सला ॲडमिशन होतं आणि काहींची योग्यता असतानाही त्यांना स्वीकारलं जात नाही. आणि उरली सुरली आमची आध्यात्मिक व्यवस्था. आमच्याही व्यवस्थेला दांभिकता नावाचा रोग लागला. आम्ही बाहेरून जसे स्वच्छ असतो तसे आतून असतोच असं नाही. म्हणून दावी तैसा राहे तरीका देवदुरी आहे. तू जसं समाजाला दाखवतोस ना तसं राहण्याचा प्रयत्न केला तरी तुला देवाची प्राप्ती होईल. आणि म्हणून प्रत्येक व्यवस्थेला रोग निर्माण होण्याचं मूळ कारण जर काय असेल तर परस्परांमधलं मैत्र मावळत चाललं. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे द्वंद्व वाढत चाललं, दुजाभाव वाढत चालला. म्हणून हे सगळं आपल्याला सहन करावं लागतंय. आज आपणही भगवान नारायणाच्या चरणारविंदी प्रार्थना करू की हे नारायणा आमच्या सगळ्याच व्यवस्थेतील द्वंद्व निघून जाऊ दे, विकार निघून जाऊ दे. आणि आमचंही आयुष्य जगद्गुरु तुकोबाराय, ज्ञानोबाराय यांच्यासारखं आम्हाला होता येणार नाही, पण कमीत कमी आम्ही त्या वाटेनं तरी जाऊ दे. आम्ही वैश्विक मूल्यांचं पालन आमच्या हातून घडू दे अशी प्रार्थना आज भगवान नारायणाच्या चरणारविंदी करून या ठिकाणी थांबूयात. बोलिलेले कुरे विडी वाकुडी उत्तरे करा क्षमा अपराध महाराज तुम्ही. विठ्ठल जय जय माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. भक्तीच्या या जागरात आज आपण इथेच थांबणार आहोत. उद्या पुन्हा भेटूया अशाच एका कीर्तनकाराच्या रसाळ वाणीतून जगण्याचं सार आणि सत्व जाणून घेण्यासाठी. तोपर्यंत राम कृष्ण हरी.